हॅलो. हॅलो. हॅलो बेटकर. हॅलो. हां, बेटकर बोलतो काय? हा, कोण बोलतोय? बेटकर, मी अशरफ शेख बोलतो, राष्ट्रवादी ठाणा जिल्हा मांडीचे अध्यक्ष बोलतो मी. कशा आहे, बरं आहे ना तुम्ही? हा सर, बोला ना. बरं आहे. 2 दिवस पूर्वी मी तुम्हाला झेब्रा क्रॉसिंग बाबत पत्र दिला होता. तर काय आता हा, काम हा. कंप्लीट नाही झालं का? काय अडचण काय आहे? हा, चालू आहे चालू आहे चालू आहे का काम? चालू आहे आज काम. हो, चालू आहे. तुमचं कंपनी काय करतात तुला माहिती आहे का? फक्त झेब्रा आईस्क्रीम करताय. ब्रेकरला काय फक्त काय झेब्रा आईस्क्रीम करता तुमच्या कंपनी. आपला झेब्रा क्रॉसिंग पाहिजे. लांब झेब्रा क्रॉसिंग आहे ना, ते हा, आपला हा. पाहिजे. झेब्रा क्रॉसिंग पण करणार आहे ना आपण. ते कधी स्पीड करणार? ब्रेकरवरती पण कधी चालू आहे करणार सर? चालू आहे आज चालू केलंय परत मी आज. चालू आहे काय? आज चालू आहे. सर लवकर लवकर करा सर. हो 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 चला सर. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो.